ओडिशा राज्याची राजधानी भुवनेश्वर आणि येथील श्रीराम प्रभूचे अत्यंत विलोभनीय मंदिर आपल्याला पाहायला मिळते। येथे प्रसन्न मुद्रेमध्ये राम, सीता आणि लक्ष्मण यांच्या सुंदर मूर्त्या मंदिरात मनाला प्रसन्न करून जातात। ओडिशातील प्रसिद्ध मंदिरापैकी एक राम मंदिर भुवनेश्वरच्या अगदी मध्यभागी स्थित आहे। भुवनेश्वर रेल्वे स्टेशन पासून फक्त 1.5 किमी अंतरावर राम मंदिर हे भुवनेश्वर शहरातील एक प्रतिष्ठित ठिकाण आहे। हे खारवेल नगर जवळ असून येथे दररोज मोठ्या संख्येने भाविक येतात। हे मंदिर प्रभू रामाला समर्पित आहे आणि म्हणूनच त्याच्या नावावर कायम आहे। भुवनेश्वर मधील राम मंदिर हे स्थानिक लोक तसेच भारताच्या विविध भागातून येणाऱ्या प्रवाशांमध्ये भेट देण्यासारखे सर्वात महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे। श्रीराम प्रभूच्या भजनामध्ये दंग झालेले हे भक्त खरं तर महाराष्ट्रासाठी हे संगीत विलोभनीय वाटले आणि म्हणूनच यांचा व्हिडिओ आपल्यापर्यंत पाठवत आहे।